भोपळी मिरची व बटाट्याची भाजी मी फ्रायरमध्ये केली. बटाटे घातल्याने भोपळी मिरची ही आपोआप खाल्ली जाते. भोपळी मिरची व बटाटा ही जोडी फ्रायरमध्ये कमी तेलात तळसली केली की अफाट चवदार खमंग होते. तुमचे उज्ज्वला पी मांजरेकर चॅनलवर मनापासून स्वागत. हा व्हिडिओ आवडला तर लाईक, शेअर, सबस्क्राईब नक्की करा. सुरू करूया.
पहा आपली भोपळी मिरची बटाट्याची तळसलेली ही भाजी फ्रायरमध्ये कशी मस्त दिसत आहे. फ्रायरमध्ये ही भाजी चविष्ट देखील होते. तुम्ही देखील ट्राय करा व तुमचा अनुभव कमेंट करा. व्हिडिओ आवडला तर लाईक, शेअर, सबस्क्राईब नक्की करा. See you soon with the next homemade recipe. Till then, bye.